नमस्कार मंडळी, मी मिताली भास्कर भाबल आणि ही माझी आई भारती भास्कर भाबल आदिपोटोबा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो। आज आमची आई दाखवणार आहे कोकणातील पारंपरिक रेसिपी काळ्या वाटाण्याचा सांबार। आता आपण गॅस चालू करून घेऊ। त्यावर कढई ठेवूया। कढई आता चांगलीच तापली आहे। आता त्यामध्ये आपण गरम मसाले भाजून घेऊया। हे सगळे मसाले मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहेत। आता ते आपण काढून घेऊया। आता मिक्सरच्या बारक्या भांड्यामध्ये गरम मसाला आपण लावून घेऊ। गरम मसाला झाला आहे आपला। आता त्याच कढईमध्ये आपण सुको खोबरं भाजून घेऊ। सुको खोबरं आपलं छानपैकी भाजून झालेलं आहे। आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। सुको खोबरं आपलं आता भाजून झालं आहे। आता त्याच कढईमध्ये ओलं खोबरं आपण भाजून घेऊया। आता आपले ओले खोबरे पण छानपैकी खरपूस भाजून झालं आहे। ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ। आता त्याच कढईत कांदा आणि लसूण पण भाजून घेऊया। कांदा आणि लसूण भाजण्यासाठी वरून थोडंसं तेल घालूया। आता कांदा आणि लसूण छानपैकी लाल होईपर्यंत परतून घेऊया। आता आपला कांदा आणि लसूण लाल झाला आहे। त्यामध्ये सुको खोबरं घालून आपण मिक्स करून घेऊया। आता आपलं कांदा लसूण आणि भाजलेलं सुको खोबरं भाजून झालं आहे। आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून थंड होऊन घेऊया आणि नंतर वाटून घेऊ। आता आपण मिक्सरमध्ये भाजलेलं सुको खोबरं, कांदा, लसूण आणि त्यामध्ये आलं, मिरची, कोथिंबीर घालून एकत्र वाटून घ्यावे। त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटण बारीक वाटून घेणे। अशा प्रकारे तयार आहे आपलं भाजलेलं वाटण। आता आपण भाजलेल्या ओल्या खोबऱ्याचं जाडसर वाटण करून घेऊया। तर अशा प्रकारे तयार आहे आपलं भाजलेलं ओल्या खोबऱ्याचं वाटण। आता आपण काळ्या वाटाण्याच्या सांबारासाठी पातेलं तापत ठेवलं आहे। त्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊया। आता आपलं तेल चांगलंच तापलं आहे। त्यामध्ये आपण आता तेजपत्ता टाकूया। तेजपत्ता तडतडला की त्यामध्ये कांदा टाकूया। आता आपण कांदा परतवून घेऊया।
कांदा कुरकुरीत झाल्यावर त्यामध्ये उकडलेले काळे वाटाणे टाकूया. आणि आपण आता ढवळून घेऊया. आता यामध्ये आपण आता पाणी घालूया. आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि काळे वाटाणे शिजत ठेवूया. आता काळ्या वाटाण्यांना चांगलीच उकळ आली आहे. त्यामध्ये आता आपण मालवणी गरम मसाला घालूया. आणि हे आता आपण ढवळून घेऊया. त्यावर आता आपण झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून घेऊया. आणि एकदा परत ढवळून घेऊया. आणि यामध्ये भाजलेलं कांदा, खोबरं, लसूण, आलं, मिरची याचं वाटण घालूया. आणि ढवळून घेऊया. आता वाटण ढवळून झालं आहे छानपैकी. आता त्यावर झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून बघूया या वाटणाला उकळ फुटली आहे की नाही. या वाटणाला चांगलीच उकळ फुटली आहे. आता यामध्ये आपण भाजलेलं ओलं खोबऱ्याचं वाटण घालूया. आणि हे आता चांगलंच आपण ढवळून घेऊया. आता आपण भाजलेल्या ओल्या खोबऱ्याच्या मिक्सरमध्ये पाणी घालून वाटण काढून घेऊ. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता यामध्ये आपण भाजलेल्या गरम मसाल्याची पूड घालूया. आणि काळ्या वाटाणे सांबार ढवळून घेऊया. आता सांबार झाकून ठेवूया आणि त्याला छानपैकी उकळी काढूया. आता आपण झाकण काढून बघूया सांबार तयार आहे की नाही. तर अशा प्रकारे आपलं काळ्या वाटाण्याचं सांबार तयार झालं आहे. तर काय मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला आमची आजची रेसिपी. आमची आजची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.